मुंबई हांगासरल्यान कर्नाटकातल्या मंगळूर हांगासर वचपी एका खाजगी बसीची कारवार जिल्ह्यातल्या भटकळ हांगासर गस्त घालपी पोलिसांनी चेकिंग केली असता त्या बसीत तब्बल 50 लाख रुपये कॅश आणि 32 सोन्याचे बांगडे तेजे वजन जावन आसात 400 ग्राम त्यो सापडलेले आसात आणि तेका लागून या परिसरात खळबळ माजला। मिळालेल्या माहितीनुसार मुंबई बस स्थानकाचेर एका अनोळखी व्यक्तीन चालकाकडे एक सुटकेस दिलो आणि तो सुटकेस मंगळूर हांगासर आपले नातेवाईक घेतले आणि तांकां तो दिया असे त्यांनी चालकाक सांगले आणि तो सुटकेस दिलो आणि तो सुटकेस असा तो चालकान घेऊन आपल्या बसीत दवरलेलो। त्या सुटकेसाची जेन्ना भटकळ हांगासर चेकिंग करीत असताना तपासणी केली असता तेज्यात 50 लाख रुपये कॅश आणि 32 सोन्याचे बांगडे सापडलात। तेका लागून खळबळ माजिल्ली आसात। हे जे सोने आसात आणि हे जे इलिगल जी कॅश आसा ती खंय वतली या संदर्भात सध्या भटकळ पोलीस आसात त्यो तपास करीत आसात। मात्र त्या संदर्भात बस चालकाची चौकशी केली असता तेका त्या संदर्भात काहीच खबर ना असे तो चालक सांगतात। मात्र संशयाच्यो सुयो आसात त्यो सगळ्यो त्यो चालकाचे येतात आणि त्या दृष्टीन भटकळ पोलीस सध्या तपास करीत आसात। गेल्या 15 दिवसात कारवार आणि गोवा सीमेचेर आणि कारवार जिल्ह्यात अश्यो जी घटना घडता ही तिसरी घटना आसा। तेका लागून हो काय प्रकार आसा तेच्या संदर्भात पोलीस सध्या तपास करीत आसात। प्रुडंटा खातीर प्रमोद फोंडे।